Hello friends, how are you? I think you are nice. I am Sanjay Kamrati, lecturer in English, Chhatrapati Shivaji Junior College, Nesri. You know that from this academic year, that is 2020-21, 12th standard English syllabus has been changed, and due to lockdown, you are not able to attend your regular classes. So I thought that if I deal with some lessons or poems through this video, it will be quite useful for you. And as you don't have hard copies of the textbook, I am going to use those lessons on the computer monitor. And now let us see some poems. This is the content of English textbook. There are 4 sections in English textbook. First one is section 1 prose, second one is section 2 poetry, third one is section 3 writing skills, fourth one is literary genre drama, and in second section, that is poetry, there are in that section there are 8 poems, and in question number 3 there will be one question on this section for 12 marks. क्वेश्चन नंबर 3 मध्ये ह्या पोएट्री सेक्शनवरती 12 मार्कासाठी प्रश्न येणार आहे. आणि पहिल्यांदा आम्ही ह्या पोएट्री सेक्शनपासून सुरुवात करणार आहोत. वी आर गोइंग टू स्टार्ट विथ दिस पोएट्री सेक्शन. I am going to begin with the first poem of poetry section. First poem is Song of the Open Road. It has been composed by Walt Whitman, American poet. Now let's begin with icebreaker section, that is preparation section. The questions given in these sections are very important because such type of questions will be asked for personal response type questions. ह्या प्रकारचे प्रश्न पर्सनल रिस्पॉन्ससाठी विचारले जातात. त्यासाठी लक्षपूर्वक ह्या प्रश्नाकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. फर्स्ट क्वेश्चन इज चूज द मोड ऑफ ट्रॅव्हल दॅट यू वुड लाईक द मोस्ट फॉर अ जर्नी. तुम्ही प्रवासासाठी कुठला मार्ग निवडाल हे सांगायचं आहे. पण फॉर दॅट यू हॅव टू गिव्ह रिझन्स, 3 रिझन्स, 3 कारणं त्यासाठी द्यायचे आहेत. सपोज तुम्ही एअरवेज निवडला, त्यासाठी कारण काय देऊ शकतो आपण. इट इज द फास्टेस्ट मोड ऑफ ट्रॅव्हल ऑर ट्रान्सपोर्टेशन. प्रवासाचा अति वेगवान हा मार्ग असल्यामुळे आपण निवडलो असं पहिलं कारण सांगू शकता. सेकंड रिझन वुड बी, दुसरं कारण सांगू शकता, वी कॅन एन्जॉय द बर्ड व्ह्यू आय ऑफ द लँडस्केप. म्हणजेच निसर्ग सौंदर्याचा आनंद आपण पक्ष्यांच्या दृष्टीनं वरून बघू शकतो. दुसरा कारण देऊ शकतो. तिसरं कारण देऊ शकतो की इट इज द लक्झरियस ट्रान्सपोर्ट सिस्टम, म्हणजे सगळ्यात आरामदायी असं प्रवासाचा मार्ग आहे. पुढचा प्रश्न आहे डिस्कस विथ युअर पार्टनर द प्रिपरेशन्स यू वुड लाईक टू मेक फॉर द जर्नी चूजन. तुम्ही निवडलेल्या प्रवासासाठी तुम्ही कुठली तयारी कराल हा पुढचा प्रश्न आहे. पहिलं कारण तुम्ही पहिली तयारी, फर्स्ट प्रिपरेशन तुम्ही सांगू शकता. वी विल पॅक ऑल द नेसेसरी थिंग्स. सगळे साहित्य आपण व्यवस्थित पॅक करून ठेवू शकतो. पहिलं प्रिपरेशन. सेकंड लिपीसाठी तुम्ही लिहू शकता टू मॅनेज द प्रॉपर मनी. प्रवासासाठी योग्य पैशाची व्यवस्था करणे. थर्ड टू गेट द प्रॉपर इन्फॉर्मेशन अबाउट द विजिटिंग प्लेस. जिथं प्रवासासाठी जाणार आहोत त्या ठिकाणाबद्दल व्यवस्थित माहिती घेणे. फोर्थ टू बुक द लॉजेस फॉर हॉल. तुम्हाला तिथं मुक्काम करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला तिथे लॉजेस बुक करावे लागतील. आता ही दिलेली उत्तरं अशीच लिहिली पाहिजेत परीक्षेमध्ये असं नाही. तुम्हाला सुचेल ते उत्तर तुम्ही लिहू शकता, कारण हे ओपन एंडेड क्वेश्चन्स आहेत. त्यासाठी कुठलेही उत्तर आपण लिहू शकतो. पुढचा प्रश्न आहे डिस्कस द वेज इन विच यू वुड ओव्हरकम द प्रॉब्लेम्स, हिंड्रन्स, डिफिकल्टीज यू फेस ड्युरिंग युअर जर्नी. तुमच्या प्रवासामध्ये आलेल्या अडचणीवर तुम्ही कशी मात करणार. त्यासाठी आपण अनेक उत्तरं तयार करू शकतो. उदाहरणार्थ आय विल कॉल माय फ्रेंड्स. माझ्या मित्रांना कॉल करेन, फोन करेन. दुसरं सांगू शकता आय विल कॉन्टॅक्ट द पोलिसांना मी कॉन्टॅक्ट करेन. तिसरं सांगू शकता आय विल ट्राय माय बेस्ट टू सॉल्व द प्रॉब्लेम. माझी स्वतःच भरपूर प्रयत्न करून माझी समस्या सोडवेन. चौथं तुम्ही सांगू शकता आय विल टेक द अदर्स हेल्प. दुसऱ्यांची मी मदत घेईन. असं कुठलंही उत्तर तुम्हाला योग्य वाटेल ते लिहू शकता. लास्ट म्हणजे पुढचा प्रश्न आहे प्रिपरेशनमध्ये ड्युरिंग एव्हरी. नाव नेक्स्ट क्वेश्चन इज ड्युरिंग एव्हरी जर्नी वी हॅव टू ऑब्झर्व सर्टन रूल्स. ऑब्झर्व म्हणजेच वी हॅव टू फॉलो. प्रवासामध्ये काही रूल आपल्याला नियम पाळावे लागतात. डिस्कस युअर आयडियाज ऑफ द जर्नी विदाउट एनी रिस्ट्रिक्शन्स. काही निर्बंधाशिवाय प्रवासाची संकल्पना स्पष्ट करायचा म्हटलेला आहे. जिथं रूल्स
पाळावे लागणार नाहीत असा प्रवास आपण कसं करू शकतो. यू कॅन बिगिन लाईक दिस. पहिलं तुमच्यासाठी फर्स्ट हॅज बीन डन फॉर यू. पहिलं उत्तर तयार केलेलं आहे. आय वुड गो अलोन. मी एकटा जाईन. विथ सिलेक्टेड फ्रेंड्स. मर्यादित मित्रांच्या बरोबर जाईन, म्हणजेच तुमच्यावर कुठलेही निर्बंध येणार नाहीत. पुढं आपण दुसरं उत्तर त्यासाठी तयार करू शकतो. आय विल चूज द डेस्टिनेशन ऑफ माय जर्नी माय सेल्फ. डेस्टिनेशन म्हणजे प्रवासाचं ठिकाण मी स्वतः निवडेन, दुसऱ्यांचं बंधन घेणार नाही. तिसरं सांगू शकता आय विल नॉट थिंक अबाउट माय डेली रुटीन वर्क. प्रवासादरम्यान मी डेली रुटीनबद्दल विचार करणार नाही. आणि चौथं तुम्ही सांगू शकता आय विल फॉलो माय ओन रूल्स. माझे स्वतःचे नियम मी प्रवासादरम्यान पाळू शकेन. मित्रांनो, असं होऊ शकत नाही, पण आपण इथं इमॅजिनरी आन्सर देत आहोत. त्यासाठी तुम्ही असे कुठलेही उत्तर त्या पर्सनल रिस्पॉन्ससाठी म्हणजे ओपन एडेड क्वेश्चनसाठी तुम्ही देऊ शकता. फ्रेंड्स, as earlier I have told you, this poem has been composed by Walt Whitman, an American poet, and this present poem has been taken from his work Leaves of the Grass. And this poem he tells about his journey, that is his journey or road, but we have to take this journey or road as metaphorically. Journey means life's journey. We don't have to take literal meaning. शब्दशः अर्थ घ्यायचा नाही आहे. रोड किंवा जर्नी याचा अर्थ मी घ्यायचा आहे जीवनाचा प्रवास. इथं कवी सांगत आहे हाऊ वी शुड टेक अवर जर्नी अवर सेल्फ इंडिपेंडेंट, सेल्फ सपोर्टेड, सेल्फ रिलायंट. म्हणजे स्वतंत्र आपण प्रवास कसा केला पाहिजे. वी डोंट हॅव टू टेक बर्डन ऑफ अदर्स. वी डोंट हॅव टू थिंक अदर क्रिटिसिझम. दुसऱ्यांचं टीकांचं न विचार करता, दुसऱ्या अडथळ्यांचा विचार न करता आपण प्रवास कसा केला पाहिजे ही टेल्स इन दिस पोएम. दिस पोएम इज इन द ओड फॉर्म. ओड म्हणजेच एक कवितेचा प्रकार आहे. इट इज अ टाईप ऑफ पोएम. त्या प्रकारामध्ये आहे. अँड इट इज इन 15 पोएम्स, 15 लाईन्स. 15 ओळीमध्ये कविता लिहिलेल्या आहे. अँड इज डिवायडेड इंटू 4 पार्ट्स. पहिल्या 3 ओळीचा एक स्टँजा आहे, नंतर 4 ओळीचे 3 स्टँजा आहेत. अशा प्रकारे ही ओड फॉर्ममध्ये कविता लिहिलेली आहे. आणि प्रकारे ह्या कवितेमध्ये कवी फ्री वर्सचा वापर करतो आहे. फ्री वर्स म्हणजेच वेअर राईम स्कीम इज नॉट युज्ड. रायमिंग वर्स वापरलेले नसतात, त्याला आपण राईम स्कीम म्हणतो. राईम स्कीम वापरून त्यांनी ही कविता लिहिलेली आहे. नाऊ लेट अस सी द पोएम. Poet says that afoot and light-hearted I take to the open road, healthy, free, the world before me, the long brown path before me, leading wherever I choose. He says that afoot means on foot. इथं त्यांनी साईडला दिलं आहे बघा. गेस द मिनिंग अफूट. अफूटचा अर्थ तुम्ही स्वतः शोधा म्हटलेला आहे, पण याचा अर्थ होतो की अफूट म्हणजेच ऑन फूट. How does poet takes his journey? He goes for his journey afoot and light-hearted. म्हणजेच आनंदात आणि पायी प्रवास तो करत आहे. आय टेक टू द ओपन रोड. कुठं चाललेला आहे? ओपन रोड मीन्स त्याच्यासमोर ओपन रोड आहे, खुला मार्ग आहे. ह्याचा आपण अर्थ जीवनाचा अर्थ घ्यायचा आहे. रोडचा अर्थ आपण जीवनातील प्रवास त्याचा आपण घ्यायचा आहे. जीवनातील आनंदाने तो प्रवासाला निघत आहे. आणि तो सांगतोय ही सेज दॅट हेल्दी, फ्री, द वर्ल्ड बिफोर मी. त्याच्यासमोर असलेलं जग जे आहे हेल्दी, फ्री, मुक्त असं रोड त्याच्यासमोर आहे, मुक्त असं जीवन त्याच्यासमोर आहे. तो प्रवासाला निघतो आहे. आणि पुढं म्हणतो बघा द लॉंग ब्राऊन पाथ बिफोर मी, लीडिंग व्हेरेवर आय चोजन. ही सेज दॅट द रोड विच इज बिफोर हिम, विच इज ब्राऊन, विच इज फ्री, इट इज what he says wherever I chose. तो कुठं जाईल तिथं नेणारा तो मार्ग आहे. there is no restrictions, there is no hindrance, there are no obstacles, there are no problems. मीन्स कुठलेही अडथळे नाही, कुठलाही मार्ग तो निवडू शकतो. त्याला तो निवडलेल्या ठिकाणी जाण्याचा न संपणारा असा मार्ग पुढं आहे. पुढं काय म्हणतो बघा तो, त्याचा प्रवास कसा असणार आहे. he says that henceforth I ask not good fortune, I myself am good fortune. He says that henceforth means hereafterwards. इथून पुढे I will not ask for good fortune. Good fortune म्हणजेच काय? गुड लक. म्हणजेच मी अर्थ काय घ्यायचा आहे? नशीब, गुड लक, फॉर्च्यून. तो ह्या पुढं गुड फॉर्च्यूनची अपेक्षा करणार नाही. He will not ask means he will not expect good fortune because he says that I myself means he himself is a good fortune. तो स्वतःच गुड फॉर्च्यून आहे. म्हणजे त्याला काय नाही, कशावर राहून राहायचं नाही. He doesn't want to depend on the luck. And he says that henceforth I whimper no more. whimperचा अर्थ पलीकडे दिला बघा. whimper means make a series
ऑफ लो वीक सॅड क्राईज एस्पेशली विथ फिअर अँड पेन. म्हणजे दुसरा आपण इंग्लिशमध्ये सांगू शकतो त्याचा अर्थ सॉबिंग, हुंदके देणे, रडणे. तो म्हणतो की हेन्सफोर्थ, इथून पुढे आय पिंपर नो मोर, मीन्स आय विल नॉट पिंपर, आय विल नॉट क्राय, आय विल नॉट सॉब, आय विल नॉट कंप्लेन, ह्यापुढं मी तक्रार करणार नाही. आय विल नॉट पोस्टपोन नो मोर, ह्याच्यापुढं मी माझा प्रवास कधीही पुढं ढकलणार नाही. नीड नथिंग, आय डोंट नीड एनिथिंग, मला कशाची गरज नाही. आय नीड नथिंग, त्याला कशाचीही गरज नाही. आय डझंट नीड एनिथिंग फॉर इज जर्नी. अँड ही सेज दॅट डन विथ इनडोअर कंप्लेंट्स. ही सेज दॅट डन विथ indoor complaints means to do with means what? To do with means एखाद्या गोष्टीशी संबंध तोडणे. डन विथ इनडोअर कंप्लेंट मीन्स घरातल्या कुठल्याही तक्रारीपासून त्याचे आपले संपर्क तोडलेले आहेत, म्हणजेच कुठल्याही तक्रार तो ऐकून घेणार नाही. लायब्ररीज म्हणजेच अभ्यास, लायब्ररीज म्हणजे कुठल्याही तक्रारी असतील त्याच्यापासून तो मुक्त होणार आहे. आणि क्वेरुलस क्रिटिसिझम, क्वेरुलस म्हणजेच काय? क्वेरुलस मीन्स इथं अर्थ दिला आहे कंप्लेनिंग, शोईंग दॅट वन इज इरिटेड मीन्स अनॉइड, अनॉइड मीन्स अँग्रीड, अँग्रीड मीन्स चिडकोर, रागीट. आणि तो म्हणतो आहे की क्युरुलस क्रिटिसिझम मीन्स चिडकोर त्याच्यावरती टीका करण्यात आली. क्रिटिक्स त्याच्यावरती जो कवी असल्यामुळे त्याच्यावर अनेक क्रिटिसिझम करण्यात आले. मग ही विल फॉरगेट ऑल दॅट क्रिटिसिझम अँड यू विल गो ऑन इज जर्नी. आपल्या स्वतःच्या प्रवासावरती निघणार आहे. त्याच्यावरती केलेले कंप्लेंट्स, त्याचा अभ्यास, त्याचं मर्यादित जीवन, इनडोअर जीवन, त्याच्यावरती केलेल्या तक्रारी सगळं विसरणार आहे. ही विल फॉरगेट एव्हरीथिंग अँड ही विल बी फ्री माइंडेड अँड गो ऑन इज जर्नी. ही ब्रदर सेज दॅट स्ट्रॉंग अँड कंटेंट आय ट्रॅव्हल द ओपन रोड. ही सेज दॅट ही इज नाऊ फिलिंग हिमसेल्फ स्ट्रॉंग अँड कंटेंट मीन्स सॅटिस्फाईड. सॅटिस्फाईड मीन्स समाधानी. तो समाधानी आणि सदृढ मनानं ट्रॅव्हल टू द ओपन रोड, पुढं असलेल्या सदृढ मनानं पुढं असलेला जो ओपन रोड आहे, अनरिस्ट्रिक्टेड रोड आहे, त्याच्यातून तो प्रवास करणार आहे. पुढं म्हणतो की द अर्थ दॅट इज सफिशियंट. तो म्हणतो की जो अर्थ आहे, अर्थ मीन्स पृथ्वी, जी पृथ्वी आहे ना, दॅट इज सफिशियंट. सफिशियंट मीन्स इनफ, पुरेशी आहे. आणि तो म्हणतोय आय डू नॉट वॉन्ट द दॅट पोएट सेज दॅट ही डझंट वॉन्ट टू रिलाय ऑन कॉन्स्टिलेशन्स मीन्स फेट, डेस्टिनी, दैव, किंवा आपण मराठीमध्ये त्याला नक्षत्र म्हणू शकतो. नक्षत्रावरती ऑन स्टार्स, देवावरती त्याला अवलंबून राहायचं नाही आहे. तो पुढं म्हणतो आहे ही सेज आहे आय नो दे आर व्हेरी वेल वेअर दे आर. दोज स्टार्स, दोज कॉन्स्टिलेशन्स, ते नक्षत्र, ते तारे, दे आर आय नो दे आर व्हेरी वेल वेअर दे आर. जिथं आहे तिथंच ते बरोबर आहे. ही डझंट वॉन्ट टू ब्रिंग दोज स्टार्स, कॉन्स्टिलेशन्स ऑन द अर्थ. I know they suffice for those who belong to them. He says that those constellations, those stars, those fate, those destiny, those luck, those fortune, he says that those are sufficient enough for those people who belong to that stars, ज्यांचा त्या कॉन्स्टिलेशनवरती, स्टार्सवरती, लकवरती विश्वास आहे, त्यांच्यासाठीच ते स्टार्स आहेत असं त्याला म्हणायचं आहे. पुढे म्हणतो का बघा, म्हणजेच त्याला स्वतः स्टार्सवरती, नशिबावरती किंवा कोणाच्या प्रभावाखाली येऊन जीवनामध्ये काही करायचं नाही आहे. स्वतःसाठी, स्वतःच्या नॉलेजवरती, स्वतःच्या कर्तृत्वावरती, स्वतःच्या एफर्ट्स म्हणजे प्रयत्नाने त्याला अचीव करायचा आहे, पुढचा प्रवास करायचा आहे. शेवटचा जो स्टँजा आहे तो पॅरेंथेसिस म्हणजे कंसामध्ये दिलेला आहे बघा. म्हणजे स्ट्रक्चरली, बॉडीली तो शेवटचा स्टँजा वेगळा केलेला आहे. कारण तो म्हणतो की जरी त्याचा प्रवास स्वच्छंद मनानं करायचा असेल, कुठल्याही बर्डनखाली करायचा नसेल, स्वतःच्या हिमतीवरती करायचा असेल, तरी तो शेवटी काहीतरी कन्फेस करतो आहे, म्हणजे कबुली देतो आहे. बघा काय कबुली देतो आहे म्हणून त्यांनी कंसात दिलेला आहे. तर कवितेपासून हे शेवटचा स्टँजा म्हणजे कडवं वेगळं ठेवण्यात आलेलं आहे. काय म्हणतो बघा, स्टील हेअर आय कॅरी माय ओल्ड डेलिशियस बर्डन्स. ही सेज दॅट अल्दो आय एम टेकिंग माय जर्नी व्हेरी फ्री माइंडेडली, व्हेरी व्हॉट कॅन से व्हेरी tension free, but he says that still there are some delicious burdens म्हणजे काही तणाव, त्याच्याबरोबर अजूनही काही डेलिशियस, पण तो तणावासाठी शब्द काय वापरतो बघा, डेलिशियस म्हणजेच काय, टेस्टी म्हणजेच काय, एमी म्हणजे स्वादिष्ट बर्डन म्हणतो आहे. कसं बर्डन कधी स्वादिष्ट असू शकत नाही. त्या ठिकाणी पॅराडॉक्स अलंकार त्यांनी वापरलेला आहे. कारण दोन विरोध गोष्टी म्हणजेच विरोधाभास अलंकार म्हणतो आपण, परस्पर विरोधी दोन ओपिनियन्स त्यांनी एकत्र वापरलेले आहेत. पुढे काय म्हणतो बघा, आय कॅरी माय ओल्ड डेलिशियस बर्डन्स. माझ्याबरोबर अजून जुने काही बर्डन्स माझ्याबरोबर आहेतच, काही दबाव माझ्याबरोबर आहेच. आय कॅरी देम, आणि माझ्या प्रवासामध्ये
ते प्रवासात हे अगोदरची जी जीवनातले काही बर्डन्स दबाव आहेत ना त्याच्याबरोबर जीवनामध्ये प्रवासामध्ये ते राहणार आहेत. मेन अँड विमेन आय कॅरी देम विथ मी व्हेर एव्हर आय गो. ही सेज दॅट इन हिज लाईफ व्हेर एव्हर ही विल गो दोज बर्डन्स, दोज क्रिटिसिझम and those objections, those complaints which had been made about him, those complaints will be with him in his journey. त्याच्या प्रवासामध्ये सगळ्या तक्रारी, ते दबाव त्याच्याबरोबर राहणारच आहे. म्हणजेच त्याचा प्रवासामध्ये अडथळे नसणार असं नाही. तो प्रवास हे जरी अडथळे असले तरी तो आपला प्रवास हे अडथळ्याशिवाय करण्याचा प्रयत्न करणार आहे. ही विल ट्राय टू टेक दॅट जर्नी विदाउट दिस बर्डन्स ऑल्दो दिस बर्डन्स विल बी विथ हिम. हे बर्डन जरी त्याच्याबरोबर असले तरी तो ते बर्डन्सवरती मात करून प्रवास करणार आहे. शेवटी काय म्हणतो बघा, आय स्वेअर इट इज इम्पॉसिबल फॉर मी टू गेट रीड ऑफ देम. स्वेअर म्हणजेच आय टेक ओथ. ओथ मीन्स शपथ घेत, शपथेवर सांगणे. तो म्हणतोय मी शपथेवर सांगतो. आय टेक ओथ दॅट इज इम्पॉसिबल, इट इज नॉट पॉसिबल. तो म्हणतो की हे शक्य नाही आहे. काय? टू गेट रीड ऑफ देम. टू गेट रीड ऑफ म्हणजे सुटका करून घेणे. तो म्हणतो की हे जे बर्डन्स आहेत ना त्याच्यापासून सुटका करून घेणं शक्य नाही आहे. आय कॅनॉट गेट रीड ऑफ देम. बर्डन हे जीवनामध्ये राहणारच, पण तो काय करणार आहे? आय एम फिल्ड विथ देम. सो स्वतः त्या बर्डननं, दबावानं भरला गेलेला आहे. म्हणजेच त्याच्यावरती आज बर्डन जो आहे ना, दबाव त्याच्या मनावरती राज्य करते आहे. पण तो काय करणार आहे? आय विल फिल देम इन रिटर्न. पण एक दिवस तो बर्डनावरती मात करणार आहे. टुडे देअर इज इन्फ्लुएन्स ऑन हिम ऑफ दॅट बर्डन, बट ही सेज दॅट वन आय विल सरपास, ओव्हरकम दोज बर्डन्स अँड आय विल मेक माय जर्नी सक्सेसफुल अँड व्हेरी हॅपी जर्नी. म्हणजे जीवनातील जी समस्या आहेत ना ते समस्या आपल्यासोबत राहणार, पण ते मनात न घेता प्रवास चालू ठेवायचा आहे आणि अशा प्रकारे आपण जीवनामध्ये यशस्वी व्हायचं सांगतोय. त्या ठिकाणी ह्या व्हिडिओमध्ये कमीत कमी MB वापरण्यासाठी किंवा पोस्ट करण्यासाठी मी जरासं थोडक्यात सांगितलेलं आहे. पण तुम्ही पाठीमागे जाऊन बॅकला जाऊन तुम्ही व्हिडिओ परत ऐकू शकता, बघू शकता. ह्याच्यावरती जी एक्सरसाइज दिलेल्या आहेत the exercise which has been given on this poem we will discuss in the next video. Thank you for watching. Bye.